हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल। आज मी तुम्हाला दाखवणार आहे कोल्हापुरातील स्पेशल खरडा चिकनची रेसिपी। तर खरडा चिकन एकदम सोप्या पद्धतीने कसा बनवला जातो आज मी हे तुमच्यासोबत या रेसिपीमध्ये शेअर करणार आहे। त्यामुळे माझी ही आजची रेसिपी पूर्ण बघा आणि तुम्हाला जर का माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करायला विसरू नका। आधी एक छोटासा रिकॅप आणि त्याच्यानंतर आपण रेसिपीला सुरुवात करूया। बाय। खरडा चिकन बनवण्यासाठी इथे मी कोथिंबीर घेतली आहे, त्याचबरोबर सुके खोबरे घेतले आहे, अद्रक, लसूण, पुदिना आणि हिरवी मिरची घ्यायची आहे। इथे खरड्याचं वाटण बनवण्यासाठी सर्वात आधी एका मिक्सर ग्राइंडरमध्ये 1 चमचा सुक्या खोबऱ्याचे काप घ्यायचे आहे, 2 इंच अद्रकचे तुकडे घ्यायचे आहेत, 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर 20 ते 25 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि 1 मूठ कोथिंबीर, 1 मूठ इथे आपल्याला पुदिना घ्यायचा आहे। या सर्व इंग्रेडियंट्सचं एक स्मूथ असं वाटण तयार करून घ्यायचं आहे। तर तुम्ही बघू शकता एकदम छान असं इथे मी घट्टसर वाटण तयार करून घेतलेलं आहे आणि हे वाटण मी एका प्लेटमध्ये आता काढून घेते आहे। आता एका टोपामध्ये इथे मी 3 ते 4 मोठे चमचे तेल घालून घेतले। तेलाचं प्रमाण थोडं जास्त असणार आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे। मग त्याच्यामध्ये 2 तेजपत्ता टाकायचे, 5 ते 6 काळी मिरी, 5 ते 6 लवंग, 2-3 दालचिनीचे तुकडे टाकून खडा मसाला 1-2 मिनिटं परतून घ्यायचा। मग तेलामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे टाकायचे आणि कांदा एकदम ब्राऊन होईपर्यंत त्याला परतवून घ्यायचा आहे। कांदा फ्राय करत असताना गॅसची फ्लेम मीडियम टू हायच्या मध्ये ठेवून आपल्याला सतत ह्या मिश्रणाला असं परतत राहायचं आहे। कांदा थोडा हलका ब्राऊन व्हायला सुरुवात झाल्यास त्याच्यामध्ये 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालायची आणि 3 ते 4 मिनिटे स्लो फ्लेमवरती कांद्याला परतवून घ्यायचं आहे। अद्रक लसूणचा कच्चेपणा पूर्णतः गेल्यानंतर आता टोपामध्ये 1 बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आणि त्यालासुद्धा एकदम मंद आचेवरती फ्राय करून घ्यायचा आहे। कांदा टोमॅटो व्यवस्थितपणे फ्राय झाल्यानंतर आता टोपामध्ये तयार केलेले वाटण टाकून घ्यायचे आणि वाटणाला 1-2 मिनिटं स्टर करून घ्यायचं आहे। वाटण 1-2 मिनिटे परतल्यानंतर मी आता वाटणामध्ये पाव कप पाणी घातले आणि मग त्यानंतर मी याच्यामध्ये पावडर मसाले टाकले। तर पावडर मसाल्यामध्ये सर्वात आधी इथे मी अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हिंग, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद टाकून पावडर मसाले सगळ्या वाटणामध्ये मिक्स करून घेतले। मग वाटणामध्ये अर्धा चमचा चिकन मसाला घालायचा, 1-2 मिनिटे वाटण फ्राय करून घ्यायचे। मग टोपावर झाकण लावून मंद आचेवरती 5 ते 6 मिनिटं सर्व मसाल्यांना शिजवून घ्यायचे। आता टोपावरचे झाकण काढून त्यात अर्धा किलो स्वच्छ धुतलेले चिकन टाकून चिकन या वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचे। चिकन वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला ह्याच्यात अजिबात पाण्याचा वापर नाही करायचा आहे। आता टोपावरती झाकण ठेवून मंद आचेवरती चिकन 5 मिनिटे शिजवून घ्यायचे। मग टोपावरचे झाकण काढायचे आणि चिकनला स्टर करून घ्यायचा व्यवस्थितपणे। पुन्हा टोपावरती झाकण ठेवायचे। आता गॅसची फ्लेम इथे मीडियम ठेवायची आणि 5 ते 6 मिनिटे चिकनला शिजवून घ्यायचे। पुन्हा टोपावरचे झाकण काढायचे आणि चिकनला व्यवस्थितपणे स्टर करून घ्यायचे। आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की चिकनला छान असं तेल सुटलेलं आहे आणि त्याचबरोबर चिकन थोडं लिक्विडी झालं आहे। चिकन जेव्हा आपण शिजवतो तेव्हा चिकनचं स्वतःचं पाणी सुटतं आणि त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे। आता मी टोपावरती झाकण ठेवलं आणि पुन्हा 5 मिनिटं चिकनला शिजवून घेतलं आणि मग टोपावरचं झाकण काढलं आणि चिकनला 1-2 मिनिटं परतून घेतलं। असं टोटल आपल्याला 15 मिनिटे चिकन शिजवून घ्यायचं आहे आणि 15 मिनिटानंतर गरमागरम चिकन मी ते सर्व केलेलं आहे। आता हे चिकन तुम्ही तांदूळाच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत कशासोबत सुद्धा सर्व करा, खाण्यासाठी एकदम उत्तम लागतं। माझी ही रेसिपी घरात नक्की ट्राय करून बघा। तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ती मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू।